अमेरिकन अंतराळ संशोधन संस्था अर्थात नासानं प्रथमच कृष्णविवरामधला ध्वनी टिपलाय। कृष्णविवर किंवा ब्लॅक होल म्हणजे ज्यातून प्रकाशही बाहेर पडू शकत नाही अशी तीव्र गुरुत्वाकर्षण असलेली अंतराळातली एक वस्तू। मात्र नासाच्या या संशोधनामुळे ही धारणा मोडीत निघाली आहे। हे खगोलशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं संशोधन मानलं जातंय। या संशोधनाच्या आधारे आता ब्लॅक होल बाबत आणखी माहिती जमा करणं शक्य होणार असल्याचं मानलं जातंय। मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे